जागतिक महिला दिनानिमित्त पिंपळवंडी ग्रामपंचायततर्फे महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. पिंपळवंडी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमदार श्रद्धादा सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी सौ सीमाताई सोनवणे यांनी महिलांना आरोग्याचा संदेश दिला. तसेच सुनीता वामन यांनी महिलांना आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी उज्ज्वलाताई लेंडे, विद्या माळी, छाया पायमुडे, ग्रामपंचायत सदस्य तसेच सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील अनेक महिला उपस्थित होत्या. हे शिबिर आयोजित करण्यात ग्रामपंचायत सदस्य साधनभावी चोरडिया, आरती वारकर, अनिता कोकाटे, मीनाताई शेटे, मनीषा थोरात, सीमाताई वाघ, वैशाली काकडे यांनी विशेष सहकार्य केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आयवन न्यूजचे प्रतिनिधी बाबाजी टाकळकर यांनी. सर्व जे सदस्य आहेत, महिला असो व पुरुष असो, त्यांनी आज कार्यक्रम शिबिर ठेवतात, रक्तदान शिबिर वगैरे तपासण्या काही ठेवण्यात, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देते. खूप चांगलं उपक्रम तुम्ही राबवलाय. काल पण यांनी कार्यक्रम ठेवला होता, न कळता होईना माझे पाऊल तिकडे वळले, मी त्या कार्यक्रमाला हजर राहू शकले आणि कळता होईना, पण खूप छान कार्यक्रम राबवला गेलाय कालचा पण आणि आजचा पण. त्याच्या आधी महिलांनी हळदीकुंकू ठेवलं, तो पण कार्यक्रम छान झाला. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीला सर्व सदस्यांना धन्यवाद देते आणि एवढं सांगू इच्छिते की आपल्या घरात सासू असू नये तर सुना असू, सासूने पण सुनेचा आदर केला पाहिजे, ती मुलगी समजली पाहिजे आणि सुनेने पण आपल्या सासूबद्दल दोन शब्द का होईना चांगलं बोललं का पाहिजे, तिला पण आदर दिला पाहिजे की आपली आईच आहे, आपल्या आईला पण सुन असते, म्हणजे आपल्यापासून आपण सुरुवात केली पाहिजे. कारण ती महिला सासू असून असून की पहिल्यापासून सकाळी उठल्यापासून जे राहते घरात तिचा आदर केलाच पाहिजे, पुरुषांनी पण तिचा घरापासून आदर केला पाहिजे. त्यामुळे सुरुवात आपण आपल्या घरापासून केली पाहिजे. पुरुषांनी जर महिलेला साथ दिली तर ती महिला खूप पुढे जाऊ शकते आणि तिने आपल्या स्वतः हे काम करत असताना तिने पण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावा हीच मंत्री होती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. महिलांना मी एकच संदेश देते की महिलांनी खरोखरच आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. आतापर्यंत जेवढ्या महिलांनी बोलल्या त्यांनी सगळ्या प्रकारच्या माहिती म्हणजे आरोग्यविषयक बऱ्याच गोष्टींची माहिती तुम्हाला सांगितली, त्यामुळे मी वेगळं काही असं सांगू नाही शकत. पण काही गोष्टी मला स्वतःला वाटतात की आतापर्यंत स्त्रिया कसं स्वतःसाठी असा कमी वेळ काढतात आणि ह्या महिला दिनाच्या निमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केले जातात तर त्याच्यासाठी एक गोष्ट होते ती स्त्रियांसाठी खूप चांगली आहे. म्हणजे मी माझा स्वतःचा आता अनुभव सांगते की स्त्रीला एक व्यासपीठ मिळतं, तिच्या कलागुणांना वाव मिळतो. सुरुवातीला जरा थोडंसं दडपण येतं, मला पण आलेलं आहे, बोलायची माझी खूप इच्छा आहे, खूप वाटतं की तुमच्याशी खूप गप्पा माराव्या. आणि ज्या म्हणजे जेव्हा लग्न झालं बऱ्याचशा गोष्टी जबाबदाऱ्या त्याच्यामुळे मला असं माझ्यामध्ये पण मला कलेची खूप आवड आहे, मला गाण्याची नृत्याची सगळ्याची खूप आवड आहे. पण त्यावेळेस त्या काही गोष्टी जोपासता आल्या नाही. पण आता महिलांना ह्या सगळ्या गोष्टींना व्यासपीठ मिळाल्यामुळे महिलांनी खरं तर आता पुढे येऊन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आनंद आपल्या स्वतःसाठी एक आत्मिक आनंद घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि न घाबरता थोडंसं जरी दडपण आलं असेल तरी पण थोडं सुकेल पण ठीक आहे, मी पण आता काही घाबरणार नाही. बोलते मी आता पुलवामा हल्ला जो झाला त्याच्यामध्ये शहीद जवानांसाठी एक गाणं आहे, गाणं तसं हाय पिचचं आहे म्हणजे वर्षास्वरात आहे, तर मला तेवढं काही जमणार नाही पण दोन ओळी मी त्या जवानांना शहीद जवानांसाठी गायची माझी इच्छा आहे. आवाज थोडा थरथरेल तो एकटा असताना थरथरत नाही पण आता एवढ्या लोकांसमोर कदाचित थरथरेल, पण ती पण माझी इच्छा आहे. मी दोन गोष्टी त्या दोन ओळी का मेरे वतन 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 मेरे वतन
पहिल्यांदा एवढ्या विश्वासाने तुमच्या समोर गाण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या कार्यक्रमाला मी नक्कीच एक अख्खं गाणं गाऊ शकेल एवढा विश्वास आता मला आलेला आहे. आणि खरंच तुम्हाला भेटून कारण कसं झालं सुरुवातीच्या काळात दादा एवढे वर्ष इथे काम करत होते पण मला घरच्या जबाबदाऱ्यांमुळे मी कधी येऊ नाही शकते. पण आता असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना आणि एवढं तुम्ही दादांना सगळ्यांना एवढं प्रेम दिलेलं आहे ना ते बघून येणं मला खरंच खूप काय बोलावं बोलावं कधी कधी समजत नाही. पण मी इथून पुढे येत जाईल तुम्हाला खरंच भेटत जाईल जरी थोड्याशा जबाबदाऱ्या आता हळूहळू कमी होती पण खूप छान वाटलं मला. आणि हा कार्यक्रम पण इतका म्हणजे मागे पण हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आपल्या ह्या ग्रामपंचायत महिला सदस्यांनी जो केला तो पण कार्यक्रम अतिशय सुंदर झाला त्याला सुद्धा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि आता सुद्धा खूप महिला म्हणजे वेळात वेळा काढून आल्या छान. आणि त्यामुळे काय होतं ह्या कार्यक्रमांमुळे काय होतं आपल्या नवीन नवीन ओळखी होतात. दुसरी गोष्ट म्हणजे विचारांची देवाणघेवाण होते आपले थोडे मैत्रीचे संबंध वाढतात. आणि संदेश जर जायचं म्हटलं तर महिलांनी एकमेकींना आहे ना म्हणजे एका महिलेने दुसऱ्या महिलेला प्रोत्साहन द्यावं. आणि मला माहिती की सरावाने कदाचित आता काय होतं एवढ्या लोकांना बघून जरा मला थोडंच दडपण येतं पण नंतर हळूहळू मला वाटतं दडपण कमी होईल. आणि सरावाने पण मला वाटतं मी छान बोलायला शिकेन संवाद साधू शकेन सगळ्यांबरोबर. आणि बरं झालं तुम्ही मला इथे बोलवलं मला सुद्धा एक व्यासपीठ उपलब्ध झालं त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. आणि महिलांनी खरोखर आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि ह्या शिबिराचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा. धन्यवाद.